सहकार क्षेत्रातील दिग्गजांना आरबीआयचा मोठा झटका बसण्याची शक्यता आहे। मुंबई एपीएमसीला राष्ट्रीय महत्त्वाचे बाजार घोषित झाल्यानंतर विद्यमान संचालक मंडळ बरखास्त झाले असून त्यातील अनेक संचालक विविध सहकारी बँकांमध्ये संचालक पदावर कार्यरत आहेत। अशातच रिझर्व्ह बँकेच्या नव्या नियमानुसार सलग 10 वर्ष संचालक मंडळावर राहिलेल्या व्यक्तींना 3 वर्षाचा कूलिंग ऑफ पिरियड बंधनकारक करण्यात आलाय। यामुळे राज्यातील हजारो संचालकांवर पद सोडण्याची वेळ येऊ शकते। वर्षानुवर्ष मी संचालक मी अध्यक्ष म्हणत संस्थांवर वर्चस्व गाजवणाऱ्यांना या निर्णयाचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे। काहींनी आपल्या राजकीय संपर्काचा वापर करून पर्यायी पदांसाठी धावपळ सुरू केल्याचं देखील बोललं जात आहे। आरबीआयच्या या निर्णयामुळे सहकार क्षेत्रात नव्या नेतृत्वाला संधी मिळणार का, याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय। ब्युरो रिपोर्ट, एपीएमसी न्यूज।